सकाळी सकाळी 4 वाजता आम्ही वर्धेला पोहोचलो आहे. तेव्हा पण अंधारच होता आणि वर्धेला ताईकडे आलेलो आहे राणीपुरासोबत. आणि जेवण केल्यानं जाम झोपलो, म्हणजे रात्रभर काही झोप आलीच नाही, त्याच्यामुळे 4-4.5 वाजता झोपून उठलं. कारण की सेवाग्राम एक्सप्लोर करायचं होतं, वर्धा एक्सप्लोर करायचं होतं, पण काहीच मिळालं नाही एक्सप्लोर करायला. आणि आत्ता आम्ही एका नदीजवळ आलेलो आहे. नदी आहे, हा नदी आहे. सायली हाय. सायली आहे, सायलीची मम्मी, दादा, फ्रेंड्स आहे दादांचे, त्यांच्याच गाडीने आलेलो आहे आत्ता. हाय हाय सगळे हाय. थोडंसं विजिबिलिटी आता कमी झालेली आहे कारण की 6 वाजून गेलेले आहे. तर जेवढं एक्सप्लोअर करणं होते तेवढं करणार आहे. आपण तिकडे पण जाणार आहे बापू कुठे. बंद झालं असं. मला खूप इच्छा होती की 2 तरी ब्लॉग इथले बनवायचे, पण प्लॅन सगळं प्लॅन कॅन्सल होतं. मला एक गोष्ट सांगायची आहे, ऍक्च्युली मी इथे दहावीच्या ट्रीपमध्ये आली होती, मला सगळं आठवतंय आता. खूप चेंज झालं आहे आणि मस्त वाटत आहे आता. आठवतंय मला थोडं थोडं असं, म्हणजे की इथे आम्ही गेलो होतो आणि भरपूर चेंज झालेलं आहे. मी फर्स्ट टाइम आलेलो आहे वर्धेला, खूप वेळ आलो आहे पण या स्पॉटला पहिल्यांदा आलेलो आहे. सेवाग्रामला बापू कुठे एक्सप्लोर करायचं होतं, जिथे महात्मा गांधीजीने आपल्या आयुष्याचे 10 पेक्षा जास्त वर्ष तिथे टाइम स्पेंड केला. दादाला थोडंसं इथल्याबद्दल माहिती आहे, विनोबा भावेची समाधी आहे, म्हणजे थोडंसं तुम्हाला दिसत असेल तिकडे. ओके, विनोबा भावेची समाधी आहे. इथे डाव्या हाताला विनोबा भावे यांचा आश्रम आहे, ते इथे राहत होते. ओके, भूदान चळवळीचे प्रणेते होते, त्यांनी ते बिहारमधून चळवळ सुरू केली होती. ओके, भूदान वाटपाची, त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना त्यांच्याकडे जमिनी होत्या आणि ज्यांच्याकडे जास्त जमीन आहे त्यांच्याकडे घेऊन त्यांना ते वाटप केलेले आहे. त्यांचा इथे आश्रम आहे, त्यांचं इथे निधन झालं होतं. तिथे ते धाम नदी पात्र आहे, वर्धा जिल्ह्यातलं पवनार ठिकाण आहे, त्या पवनार ठिकाणी त्यांची समाधी आहे. इथे आपल्याला दिसत आहे तो समृद्धाला यवतमाळ नागपूर मार्ग. ओके, तो हायवे तो ब्रिजवाला. आणि समाधी हे नदीच्या मध्ये आहे ना, नदीच्या मध्ये दिसत आहे ती समाधी. ओके, ते थोडस तुम्हाला दिसत असेल कॅमेरामध्ये, तिकडे समाधी आहे आणि आश्रम इकडे आहे, म्हणजे या झाडाच्या पलीकडे. पार्किंग आम्ही तिकडे गाडी पार्क केली, तिकडे जायला भेटेल. बघूया, ट्राय करू आपण तिथं जेवढं एक्सप्लोअर करताय ना आज तेवढं एक्सप्लोअर करणार आहोत. सगळ्यांचा फोटो काढायचा आहे तुला एकटीला. ते ताईर राणी, इकडे दादा आहेत. सबके हात में फिंगर आहे. तू नाही खाणार फिंगर, नाही खाणार. नहीं नहीं नहीं, थैंक यू. हाँ वो ज्यादा हो गया, एक ले लीजिए. ओके ठीक है, खाते हैं ज्यादा हो गया. ये फिंगर खाते हैं. अच्छा, फिंगर फिंगर पार्टी, फिंगर पार्टी. हा सरळ रस्ता जातो तिकडे दिसत आहे तुम्हाला, 2 खांब दिसत आहे तिकडली, शेवटचीच आहे ना. ओके, ते समाधी विनोबा भावेची समाधी आहे. लोक इथून जात आहे, पाणी वाहत आहे. अच्छा, हा इकडे तुम्हाला दिसत आहे. अच्छा, हे आश्रम आहे ना, आतमध्ये जाता नाही ना, जाता येईल. जाऊ, चला आपण आश्रमामध्ये जाऊन बघूया. विनोबा आश्रम लिहिलेला आहे आणि इकडे बाजूनीच रस्ता आहे. तुम्ही जिवंत असताना बघितलं. ओके, बायसिकलना आलो होते फिरता फिरता. ओके, अच्छा, म्हणजे इथे इथे होते. ओके, हे आश्रम आहे बघा, हा आश्रमचाच भाग आहे, हा पूर्ण परिसर आश्रमचाच आहे. पूर्ण परिसर आश्रम आहे, हे गेट ओपन होतं त्यावेळेस. ओके, चला, हा पूर्ण आश्रमाचाच परिसर आहे. बाजूने आम्ही चाललेलो आहे, आपला आश्रमामध्ये आलेलो आहे. विनोबा निवास, इथे आम्ही चप्पल काढत आहे. आज दादाच आपल्याला माहिती देणार पूर्ण. लायब्ररी आहे त्यांची. अच्छा,
पुस्तक आहे का? बेड का बेडवर बसून राहायचे, आम्ही सगळं दर्शन वगैरे घेतलं होतं. चरखा आतमध्ये आहे, चरखा आतमध्ये ओके निवास. इथे ते राहायचे. हे रूम आहे अशी, हे आतमधली रूम. ओके मंदिरचा परिसर. त्याच्यात सापडले स्टॅच्यू सापडलेले. मग आता इथे लावले, कारण हे त्यावेळेस महाभारतकालीन गाव आहे हे पवनार. ओके महाभारताच्या याच्यामध्ये इथे उरलेलं आहे या गावाचा. हे दगडामध्ये कोरलेले स्टॅच्यू आहेत ना? हो, ते आता फिक्स केले त्यांनी तिथे. बरेच स्टॅच्यू आहे इकडे. चलो चलो बसा, आपण बापू कुटी बघूया. बापू कुटीला जायचा विचार आहे पण बंद झालं आहे, म्हणजे 5 वाजताच बंद होते. पण इथं गेल्यानंतर बाहेरून आपण बघूया, कारण की मी पण फर्स्ट टाइमच आलो आहे आणि आम्हाला बरंच लेट झालं आहे. बापू कुटीला आलेलो आहे पण बापू कुटीचं बंद झालेले आहे, नाही बघायला मिळेल. इथे टायमिंग दिले आहे तसं. आतमध्ये ते गेट बंद आहे तसं. आपल्या नशिबात, आपले नशीब में नाही आज. अच्छा ओके, गांधीजी चेयर आहे. अच्छा, वो वैसे सेंटर पे रहते क्या? नहीं नहीं ऐसे कोई बैठा होगा बाजू में. ओके ओके, त्याच्या बाजूला हे आहे काय म्हणते बा आश्रम, गांधीजी जिथे राहत होते ती त्यांची कुटी तिथे आहे बाजूला. आता काहीच बघायला पण नाही मिळणार, सगळं बंद झालं. 5 वाजताच बंद होते. ओके लेट सी, नेक्स्ट टाइम आपण नक्कीच एक्सप्लोर करू. यावेळेस आपल्याला बघायला मिळणार नाहीच मिळायला, गेटपर्यंत आलो तसं.